शारदा स्पोर्ट्स समिती रौप्य महोत्सवी वर्ष हा मोठ्या उत्साहाने सादरीकरण करत आहे। या निमित्त जनकल्याण महायज्ञ तथा प्रतापसिंहरावजी राणे यांचा महागौरव सोहळा येत्या 2 जानेवारी 2016 या दिवशी संपन्न होणार आहे। तपोभूमी गुरुपीठ कुंडई यांचे पीठाधीश्वर श्री धर्मभूषण ब्रह्मेशानंद स्वामी महाराजांच्या पावन उपस्थितीत हा जनकल्याण महायज्ञ आणि श्री प्रतापसिंहरावजी राणे यांचा महागौरव सोहळा संपन्न होणार आहे। हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रत्येक गावात गाड्या पाठवल्या जाईल, लोकांना आणण्यासाठी गाड्या पाठवल्या जाईल, त्याचप्रमाणे महाप्रसादाची व्यवस्था केली जाईल। तसेच हा कार्यक्रम जो होणार आहे तो हायस्कूल केडी हायस्कूलच्या मैदानावर होणार आहे आणि तो सकाळी 7 वाजता सुरुवात होणार आहे त्याची। त्याच्यानंतर 3 वाजता महाप्रसादाने सांगता होणार। संध्याकाळी 7 वाजता प्रगट कार्यक्रम होऊन श्री प्रतापसिंहरावजी राणे यांचा महागौरव सोहळा झाल्यानंतर श्री ब्रह्मेशानंद स्वामींच्या आशीर्वचनाने हा कार्यक्रम संपन्न होणार आहे।